नमस्कार मित्रांनो, मी पवन संगलेच्या तुमच्या सगळ्यांचं माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो। तर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये। तर नवीन यूट्यूब चॅनल मराठीमध्येच का? माझं जे काही नॉलेज आहे ते मी मराठी लोकांपर्यंत पोहोचवणार आहे। तुमच्यापर्यंत जे मराठी कंटेंट मला पोहोचवायचं आहे तर एक चांगली संधी मी क्रिएट करू शकतो। तर ह्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काय काय पाहायला भेटणार? तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की स्टॉक मार्केटमध्ये खूप एक विशिष्ट प्रकारचं आता एक ट्रेंड चाललेलं आहे। तर स्टॉक मार्केटमध्ये जे काही माझं एक्सपिरियन्स आहे मी ते तुमच्यासोबत या व्हिडिओमार्फत जे ते तुमच्यासोबत शेअर्स करणार आहे। ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे, ज्या छोट्या गोष्टी एक सामान्य माणसाला माहिती नसतात की स्टॉक मार्केटमध्ये कसं त्याने काम करावं, कसं त्याने स्टॉक मार्केटमध्ये जी आपली वेल्थ क्रिएट करावी। सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये एक नॉलेज असणं गरजेचं असतं। सफिशियंट नॉलेज असलं तर मार्केटमध्ये काही गोष्टी ज्या असतात त्या पैसे मिळवण्यात कामात पडतात। तर त्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या माझ्या एक नवीन यूट्यूब चॅनलमधून। तर मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। प्रत्येक अपडेटसाठी बेल आयकॉनला जरूर क्लिक करा। धन्यवाद।